शुभ संध्याकाळ मंडळी, कसे आहात? मजेत? पण मजेत. परी नमस्कार कर. नमस्कार. हाय कर, असं हाय कर, असं कर. हाय. आई नाही आहे घरी, आम्ही दोन्हीच आहे. त्यामुळे मला पण करमत नाही आहे आणि परीला पण करमत नाही आहे. संध्याकाळ झाली आहे, अजून कोणी आलं नाही घरी. परीचे पप्पा पण आले नाही आहे, बाबा पण आले नाही आहे. दादू आहे घरात, पण दादू गेला आहे खाली. नाही, दादू खेळतो परीसोबत. परीची होऊन जाते एन्जॉयमेंट, कारण दादू आहे. पण सारखं मध्ये मध्ये ती बोलते, आई आई कुठे गेली परी, आई कुठे गेली, कुठे गेली आई, कुठं, बुर बुर कशी गेली, बुर आज कर, कशी गेली आई परी. गेली पोरगी, ती खाऊ खाते आता आईस्क्रीम, सगळ्या तोंडाला लावून घेतली. तिला तसेच खायला आवडते, आपण काही चाललेलं तिला आवडत नाही. सारखी बोलत असते ती, आई बुर आई बुर. कुठे कुठे गेली आई, मम्मा. कोमेजून गेलंय माझं बाळ. करमत नाही तिला, पण घरात सवय, आई जवळच असते ती दिवसभर. गणपती बाप्पाच्या गोष्टी. गणपती बाप्पाची मम्मी मम्मा आहे ना परी. परी गणपती बाप्पाची मम्मा आहे ना ती. गणपती बाप्पाची मम्मा कशी मारते, कशी मारते मम्मी. हां कशी मारते मम्मी, मम्मी कशी मारते, मम्मी कशी मारते, अशी अशी मस्ती केल्यावर गणपती बाप्पाची मम्मी अशी मारते. सगळं माहिती आहे तिला, गाणे बघते ना ती. चला मग आपण बनवू सोयाबीनची भाजी. त्याची रेसिपी बघू कशी बनवते मी. सिम्पल आणि चांगली टेस्टी पण असते.
परी मसाला वाटते काय. दुनिया भर फ्लैश की मूवीज को जॉइन कर दिया है भी है शादी की नहीं आता यूट्यूब पे बहुत से बाळ पडलं पापा. पापा बाळ पडलंय. बाळ पडलं पापा उचला ना तिला. नदी तडीले चालणी मयूम कवाली पोर. हाय नदी तडीले चालणी आज परीला घेऊन खाली. दादूला गाडी चालवून बघायची गौरवची. गौरव माझा भाऊ ते बघ पडा बघ स्कूटी. दादा तुम्ही असेच खडूस सर मग तसे तर आहेच तुम्ही खडूस. द्या हा तरी चांगला आहे. बस मामा. नको कशाला आता दड्या. मला पण येऊ द्या ना. मग ते खुलत नाही ना. तुम्ही गाडी हा ए पोरी वॉकला आलो होतो आपण. गाडीत जायला नव्हतो आलो. हा वॉकिंग अशी. असंच एक राऊंड मारा बस झालं. तिला काही जास्त लाडत बाहेर कशाला उगत. काय खरं नाही. लवकरच अंधार होऊन जातो इकडे. उल्हासनगरला असं नसतं. बाहेरचं दिसत पण नाही बघा एवढा अंधार झालाय. आणि इकडे नसतं बाबा. उधर तो जिंदगी दिन रात में सुरू होता है उधर सब कुछ. रात्रीचे लोक तिथे फिरायला निघतात, खायला निघतात, प्यायला निघतात. आणि ते 9 वाजता सगळं बंद होऊन जातं बघा. सगळे दुकानं बंद आहेत. सगळं बंद. दवाखाने हॉस्पिटल सगळं 9 वाजता बंद होऊन जातं. आणि तिकडे रात्रीचं लोक रिलॅक्स होण्यासाठी बाहेर निघतात. खूप मस्त वातावरण मस्त आहे. पण तिकडच्या पोल्युशन गर्दीपेक्षा छान सुंदर वातावरण आहे. थंड लागते एकदम. आणि इकडे आतमध्ये तर एकदम गाव आहे. जांभूळ गाव आहे इकडे पुढे. आणि शांतीसागर रिसॉर्ट, महाराजा रिसॉर्ट, वॉटर पार्क पण आहेत. तर आणि एक शंभोंचं मंदिर पण आहे. खूप सुंदर मंदिर आहे. आपण जाऊ एकदा जाऊन बघू आपण. फ्री असले ना साहेब नेणार ना तुम्ही. जाऊ म्हणता नुसतं नेत नाही तुम्ही. जाऊ आपण. असं काय बोलणार. रिसॉर्टला नाही, पहिले मंदिरात. हो पहिले मंदिर. खूप छान मंदिर. जाऊ आपण. चले बाई चले. चल चले बाळा उतर खाली.
चला ना. चला घरी आता झालं नाही चल मम्मा ये. ते लावलं का बरं? हिंडला समजा तो पण. परी चल इकडे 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 कुठे चाललीस? इथे गेलेत पापा बघ. पापा बघ कुठे चाललेत. चल तिकडे चल. चल मम्मा. हे बघ पप्पा कुठे बसतंय बघ. फुल उचलू नको तसे खालचे. चला बाबा घरी चला. चालवत नाही गाडी? तुम्ही चालवा ना, काय नाही मागत. एक राऊंड तर मारा. एका मुलाचे पाय सुद्धा पुरत नाहीत तरी सुद्धा त्याला स्कूटी चालवायची, आणि माझे पाय पुरत असून सुद्धा मला चालवता येत नाही. हळूहळू आरामात. गेला बाबा गेला बाबा. अरे बापरे, लहान लहान पोरांना येते पण मला येत नाहीये. सो जा मेरे चंदा रात आ गई परी. सो जा मेरे चंदा येईल बरं का. चला घरी चला. चला हात पकड. चला मंदिरात नाही ग. मंदिरात नाही आता. बस लय रात्र झाली ग परी. 11 वाजता. चला घरी.